साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। सावंतवाडी शहरामध्ये भटक्या कुत्र्यांची वाढती संख्या नियंत्रित करणं तसंच नागरिकांचे आरोग्य व सुरक्षिततेच्या दृष्टीने सावंतवाडी नगर परिषदेमार्फत भटक्या कुत्र्यांचं निर्बीजीकरण व रेबीज प्रतिबंधक लसीकरण मोहीम राबवण्यात आली आहे। या मोहिमेअंतर्गत शहरातील विविध प्रभागांमध्ये भटक्या कुत्र्यांना मानवीय पद्धतीने पकडून त्यांचं निर्बीजीकरण व रेबीज प्रतिबंधक लसीकरण करण्यात येत आहे। पाहूयात। उपचारानंतर संबंधित कुत्र्यांना नियमानुसार त्यांच्या मूळ परिसरात पुन्हा सोडण्यात येणार आहे। या उपक्रमामुळे भटक्या कुत्र्यांच्या संख्येवर नियंत्रण येण्यास, रेबीजचा धोका कमी होण्यास तसंच मानव व प्राण्यांमधील सहअस्तित्व अधिक सुरक्षित होण्यास मदत होणार आहे। ही मोहीम राबवताना नागरिकांनी कुत्रे पकडण्याच्या कार्यात अडथळा निर्माण करू नये। भटक्या कुत्र्यांची माहिती, त्यांचं वास्तव्य अथवा समस्या असल्यास नगर परिषदेस कळवावी। पाळीव कुत्र्यांच्या मालकांनी आपल्या पाळीव कुत्र्यांचं नियमित लसीकरण करून आवश्यक ती काळजी घ्यावी। कोणत्याही अफवा किंवा चुकीच्या माहितीवरती विश्वास न ठेवता नगर परिषदेच्या अधिकृत माहितीलाच प्राधान्य द्यावं। ही मोहीम यशस्वी करण्यासाठी प्रशासनास पूर्ण सहकार्य करावं। नागरिकांच्या सहकार्यामुळे शहरात सुरक्षित, निरोगी व संतुलित पर्यावरण निर्माण करण्यास निश्चितच मदत होईल, असं आवाहन सावंतवाडी नगर परिषदेच्या नगराध्यक्षा श्रद्धा राजे भोसले यांनी केलं आहे।